कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरात आज 10 जून बुधवारी दुपारी घडलेल्या एका दुर्दैवी घटनेनं संपूर्ण तालुका हादरून गेला. खेड तालुक्यातील जगबुडी नदी येथे पोहण्यासाठी गेलेल्या 3 सख्ख्या भावांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेमुळे खेड शहरासह परिसरात शोककळा पसरलेली असून कांबळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मृत्यू झालेल्यांमध्ये आकाश रामा कांबळे, नरेश रामा कांबळे आणि कैलास रामा कांबळे या 3 सख्ख्या भावांचा मृत्यू झाला. हे तिघही मूळचे सांगली जिल्हा येथील असून गेल्या कित्येक वर्षापासून मुंबईतील कुर्ला परिसरामध्ये वास्तव्यास होते. शाळा कॉलेजच्या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर ते खेड येथे आपल्या नातेवाईकांकडे आले असल्याची माहिती समोर आली आहे. बुधवारी दुपारच्या सुमारास हे तिघे भाऊ आपल्या आणखी एका नातेवाईकासह जगबुडी नदीमध्ये पोहण्यासाठी गेले होते. सुरुवातीला सर्व काही सुरळीत सुरू असताना नदीतील पाण्याच्या खोलीचा योग्य अंदाज त्यांना आला नाही. पोहत असताना चौघेही अचानक खोल पाण्याच्या भागात गेले आणि अडकले. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येताच त्यांनी किनाऱ्याकडे परतण्याचा प्रयत्न केला. मात्र वाढलेलं पाणी, नदीतील प्रवाह आणि खोली यामुळे त्यांना बाहेर पडणं कठीण झालं. अलीकडील काही दिवसांमध्ये कोकणात झालेल्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीची पाणी पातळीही वाढलेली असून काही ठिकाणी पाण्याचा वेग आणि खोली नेहमीपेक्षा अधिक असल्यानं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. याच कारणामुळे ही दुर्घटना घडल्याची शक्यता व्यक्त केली जातेय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि उपस्थित युवकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य तातडीनं सुरू करण्यात आलं होतं. मोठ्या प्रयत्नानंतर 4थ्या युवकाला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आलं. मात्र आकाश, नरेश आणि कैलास कांबळे यांना वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न अपुरे ठरले. अखेर तिघांचेही मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले. घटनेची माहिती मिळताच जगबुडी नदी परिसरात मोठी गर्दी झाली होती. नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या तिघा भावांचा एका क्षणामध्ये झालेला मृत्यू अनेकांच्या डोळ्यात अश्रू आणणारा ठरला. कांबळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेमुळे खेड शहर आणि परिसरात शोकमय वातावरण निर्माण झालेलं असून स्थानिक नागरिकांकडून देखील या घटनेबद्दल तीव्र हळहळ व्यक्त करण्यात येते. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून आवश्यक कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आलं असून पुढील तपास सध्या सुरू आहे. पावसाळ्याच्या दिवसात नद्या, धरणं आणि जलाशयांमध्ये पोहताना विशेष सावधगिरी बाळगावी आणि सोबतच खोल पाण्यात जाणं टाळावं असं आवाहन प्रशासनानं केलं. खेडमध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेमध्ये 3 तरुणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे त्यांचं कुटुंबाचं आयुष्य कायमचं बदलून गेलंय. संपूर्ण परिसरात या दुःखद घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जातेय. कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी.